Hello everyone. So in previous lecture we end up with our topic tranquilizer. Then now we are start with our new topic, that is hypnotics, sedative hypnotics. Okay, so hypnotics again, these are the drug acting on CNS, that is central nervous system. Okay, so this hypnotics means what? These are the drugs. This sedative and hypnotics means what? These are the drugs which are used to induce sleep. एखाद्याला झोप येण्यासाठी, म्हणजे झोपेच्या गोळ्या ज्या आपण म्हणतो त्या या कॅटेगरीमधल्या असतात, हिप्नॉटिक्स अँड सिडेटिव्ह. ॲक्च्युली या दोन वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. हिप्नॉटिक्स वेगळी आहे आणि सिडेटिव्ह वेगळी आहे. त्या दोघांमधला डिफरन्स आपण पुढे बघणारच आहोत. ओके, बट दिस हिप्नॉटिक्स आर सेम ॲज ट्रँक्विलायझर, these are same as antipsychotics drugs. These are drug acting on central nervous system. Okay, so hypnotics or sedative, these are the drugs which are used to induce sleep or to reduce excitement, to overcome the anxiety of the patients. Okay, so what is meant by this hypnotics and sedative? So this sedative and hypnotics means what? Sedative is the drug that produce calming or quieting effect and reduce excitement. It may be induce drowsiness. Okay, sedative हे ड्रग कशासाठी यूज केले जातात? तर त्या पेशंटला काम शांत करण्यासाठी किंवा त्याची एक्साइटमेंट किंवा अँझायटी जी आहे ती रिड्यूस करण्यासाठी. आणि हे जे सिडेटिव्ह आहेत ते काय करतात? ड्रॉझिनेस इंड्यूस करतात, ड्रॉझिनेस निर्माण करतात. ओके, द ड्रग दॅट काम द पेशंट अँड रिड्यूस एन्झायटी विदाउट इंड्युसिंग नॉर्मल स्लीप. आणि हे काय करतात? आपली रेग्युलर स्लीप असते तशी स्लीप इंड्यूस करत नाहीत. ज्यावेळी तुम्हाला सिडेटिव्ह दिलं जातं त्यावेळी काय होतं? तर अदर दॅन नॉर्मल स्लीप प्रोड्यूस होते. ओके, त्या क्षणी तुम्हाला काय होते? झोप लागते. ओके, त्या ड्रगला काय म्हटलं जातं? सिडेटिव्ह. अदर सिडेटिव्ह प्रोड्यूस अदर दॅन नॉर्मल स्लीप विदाउट इंड्युसिंग नॉर्मल स्लीप. ओके, नॉर्मल स्लीप ते इंड्यूस करत नाहीत. वाईल द हिप्नॉटिक इज द ड्रग दॅट इंड्यूस स्लीप रिसेंबल टू अवर नॅचरल स्लीप. ओके, सो हिप्नॉटिक्स ड्रग जे आहेत ते काय करतात? स्लीप इंड्यूस करतात सिमिलर टू अवर नॅचरल स्लीप. जी आपली नैसर्गिक झोप आहे सिमिलरली तशी स्लीप ते काय करतात? इंड्यूस करतात. त्या ड्रगना काय म्हटलं जातं? हिप्नॉटिक्स म्हटलं जातं. वाईल द ड्रग इनिशिएट ऑर मेंटेन द नॉर्मल स्लीप. हे हिप्नॉटिक्स काय आहेत की जे काय करतात? आपली नॉर्मल स्लीप जी आहे ती स्टार्ट करतात आणि ती काय करतात? मेंटेन करतात. म्हणजे काय बघा, काही वेळेला जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, जी मोस्ट ऑफ द जी आपली म्हातारी माणसं असतात त्यांना डॉक्टर काय देतात? झोपेच्या गोळ्या देतात. रात्रीच्या वेळी त्यांना झोप येत नाही म्हणून. मग त्या झोपेच्या गोळ्या म्हणजे काय असतात? हिप्नॉटिक्स असतात. ओके, ते काय करतात? आपली जी नॉर्मल रात्रीची झोप आहे ती काय करतात? इनिशिएट करतात, म्हणजे चालू करतात आणि मेंटेन करतात तिला. म्हणजे जर समजा रेग्युलर आपला टाईम इंटरवल असेल, कन्सिडर करा रात्री 10 वाजता झोपत असतील ती एल्डर पीपल आणि सकाळी 5-6 वाजता उठत असतील, तर त्यांचा नॉर्मल पिरियड झाला रेग्युलर स्लीपचा. सो हे हिप्नॉटिक्स आहेत ते काय करणार? त्याबरोबर तशा टायमिंगमध्ये ती स्लीप ती काय करणार? इनिशिएट करणार. वाईली सिडेटिव्ह म्हणजे काय? ते नॅचरल किंवा आपली नॉर्मल स्लीप इनिशिएट करत नाही. जेव्हा एक्साइटमेंट, अँझायटी किंवा सायकॅट्रिक डिसऑर्डर झाली असेल, एखाद्या पेशंटला वेड्याचे झटके वगैरे येत असतील, त्यावेळेला जी दिवसभरामध्ये केव्हाही गोळी दिली जाते आणि त्याच्यामुळं तो पर्सन सायकॅट्रिक डिसऑर्डर्सवाला शांत होतो आणि व्यवस्थित झोपी जातो. शांत होऊन झोप येते, त्याला स्लीप येते. त्या ड्रग्सना काय म्हटलं जातं? सिडेटिव्ह म्हटलं जातं. ओके, सो व्हॉट इज सिडेटिव्ह? इज द ड्रग दॅट प्रोड्यूस कामिंग ऑर क्विंटिंग इफेक्ट अँड रिड्यूस एक्साइटमेंट. इट मे बी इंड्यूस ड्रॉझिनेस. अँड ड्रग दॅट काम द पेशंट अँड रिड्यूस एन्झायटी विदाउट इंड्युसिंग नॉर्मल स्लीप. अँड व्हॉट इज मीन बाय हिप्नॉटिक्स? हिप्नॉटिक्स इज अ drug that induce sleep resembling to natural sleep. Drug that initiate and maintain the normal sleep. Okay, so these are the basic difference between sedative and hypnotics. Okay, then sedative in detail we see what is meant by sedative, that is introduction to sedative. Okay, sedative drug that reduce excitement and calm the patient. sedative काय करतात? एक्साइटमेंट रिड्यूस करतात, तुमचे एन्झायटी, फिअर जो आहे तो रिड्यूस करतात आणि काय करतात? स्लीप इंड्यूस करतात, विच इज induce sleep other than our normal sleep. The most sedative with larger dose produces hypnosis. ओके, सिडेटिव्हचा जर लार्जर डोस दिला तर काय प्रोड्यूस होतं? हिप्नॉसिस प्रोड्यूस होतं. अँड साईट अप ॲक्शन ऑन द लिम्बिक सिस्टीम विच रेग्युलेट थ्रू थॉट अँड मेंटल फंक्शन. आणि ही जे सिडेटिव्ह आहेत ते कुठे जाऊन ॲक्ट होतात? त्यांची साईट ऑफ ॲक्शन काय आहे? लिम्बिक सिस्टीमची. आपण HFVमध्ये बघितले लिम्बिक सिस्टीम जी आहे, जे आपलं काय करते? थॉट्स म्हणजे विचार आणि मेंटल
फंक्शन म्हणजे मानसिक बिहेवियर जे आहे आपलं मानसिकदृष्ट्या फिट राहणं ते सगळं कोण बघतं तर ब्रेनची लिंबिक सिस्टीम बघते आणि ह्या लिंबिक सिस्टीमवरती कोण जाऊन ॲक्ट होतात सेडेटिव्ह ॲक्ट होतात आणि त्याच्यामुळं आपले जे थॉट्स आहेत त्याच्यामुळे सायकॅट्रिक डिसऑर्डर झालेल्या पर्सनचे जे थॉट्स आहेत आणि त्याचे जे मेंटल फंक्शन आहेत ती काय राहतात नॉर्मल राहतात. ओके, सो सेडेटिव्ह ड्रग दॅट रिड्यूस एक्साइटमेंट अँड काम द पेशंट. ओके, अँड साइट ऑफ ॲक्शन फॉर दिस लिंबिक सिस्टीम विच रेग्युलेट थ्रू थॉट अँड मेंटल functions. Okay, then hypnotics are the drug which induce normal sleep and maintain and initiates our normal sleep. Okay, so hypnotics drug which produces sleep resembling to natural sleep. हे काय करतात, हे ड्रग जे आहेत ते काय करतात सेम स्लीप प्रोड्यूस करतात. ओके, कोणती जशी आपली नॅचरल स्लीप आहे तशी स्लीप ते काय करतात प्रोड्यूस करतात. दे आर यूज फॉर इनिशिएशन ऑर मेंटेनन्स ऑफ स्लीप. ते कशासाठी यूज केलं जातात हिप्नॉटिक्स ड्रग, जी आपली नॅचरल स्लीप आहे ती मेंटेन करण्यासाठी हे ड्रग काय केले जातात यूज केले जातात. हिप्नॉटिक्स इन हायर डोस प्रोड्यूस जनरल ॲनास्थेशिया. बघा, सेडेटिव्ह हायर डोसमध्ये दिला तर तो हिप्नॉसिस प्रोड्यूस करतो आणि हिप्नॉटिक जर हायर डोसमध्ये दिला तर तो काय म्हणून ॲक्ट होतो जनरल ॲनास्थेशिया म्हणून ॲक्ट होतो. कारण हिप्नॉटिक जर आपण हायर डोसमध्ये दिलं तर कम्प्लिटली तुमची शुद्ध काय जाते हरपून जाते आणि त्याच्यामुळे ॲज सेम लाईक ऑपरेशनच्या वेळेला जसा ॲनास्थेशिया देतात तसा इफेक्ट ह्या हिप्नॉटिक्सचा हायर डोसमध्ये दिला तर होतो. द साईट ऑफ ॲक्शन ऑन द मिड ब्रेन अँड असेंडिंग रास. ओके, मिड ब्रेन अँड असेंडिंग रास विच मेंटेन वेकफुलनेस. ओके, ह्याची साईट ऑफ ॲक्शन कोणती आहे मिड ब्रेन आणि रास आहे. ओके, रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम. ओके, आपण हे पण बघितलं होतं HAPमध्ये रास रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम. सो मिड ब्रेन आणि रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम जी आहे ती काय करते वेकफुलनेस आपला कायम ठेवते. सो त्याच्यावरती हे हिप्नॉटिक्स काय होतात ॲक्ट होतात. कारण काय होतं ही जर सिस्टीम ॲक्टिवेट असेल मिड ब्रेन आणि असेंडिंग रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम तर ती ॲक्टिवेट असेल ज्यावेळी ॲक्टिवेट होते तेव्हा तुम्ही काय होता वेकफुलनेस होता म्हणजे तुम्ही ताजेतवाने दिसता, झोप वगैरे येत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे ही सिस्टीम जर इनिबिट झाली किंवा हिला जर आपण सप्रेस केलं तरच आपल्याला झोप येऊ शकते. त्याच्यामुळे हिप्नॉटिक्स काय करतात या सिस्टीमवरती जाऊन ॲक्ट होतात त्यावेळेला आणि तुमची नॉर्मल आणि नॅचरल स्लीप काय करतात ते मेंटेन ठेवतात. ओके, देन हिस्ट्री काय आहे या सेडेटिव्ह हिप्नॉटिक्सची. ओके, सो बिफोर डेव्हलपमेंट ऑफ बार्बिच्युरेट सेडेटिव्ह हिप्नॉटिक्समधला मेजर ड्रग कोणता आहे तर तो आहे बार्बिच्युरेट. सिन्स अँटिक्विटी अल्कोहोल बेवरेजेस अँड पोशन्स कंटेनिंग लॉडनम अँड व्हेरियस हर्बल्स हॅव बीन यूज टू इंड्यूस स्लीप. ओके, काही हर्बल्स होती त्याचबरोबर अल्कोहोल बेवरेजेस होती. फॉर एक्झाम्पल अँटिक्विटी आणि अदर अल्कोहोल बेवरेजेस ते काय करायचे स्लीप इंड्यूस करण्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये यूज केलं जायचं काही हर्बल्स आणि अल्कोहोल कंटेंट. ओके, देन इन 1857 1857ला ब्रोमाइड वॉज फर्स्ट एजंट टू बी इंट्रोड्यूस स्पेसिफिकली ॲज अ सिडेटिव्ह अँड सून देअर आफ्टर ॲज अ हिप्नॉटिक्स. ब्रोमाइड जो आहे तो काय केला गेला त्यावेळी सिडेटिव्ह स्पेसिफिकली सिडेटिव्ह म्हणून इंट्रोड्यूस केला गेला आणि त्याच्यानंतर तो हिप्नॉटिक्स म्हणून ठरवला गेला. कोण ब्रोमाइड कधी 1857 साली. ओके, देन त्याच्या आधी काय यूज करायची तर जी काही हर्बल्स होती ज्यांच्यामध्ये लॉडनम असेल किंवा पोशन्स असेल किंवा मग अल्कोहोल बेवरेजेस किंवा अँटिक्विटी असेल ती काय करायचे स्लीप इंड्यूस करण्यासाठी झोप यावी म्हणून वापरायचे. त्याच्यानंतर 1857ला ब्रोमाइड हा स्पेसिफिकली सेडेटिव्ह म्हणून यूज केला गेला. नंतर फर्दर स्टडीनंतर त्याला काय केलं झालं हिप्नॉटिक्स म्हणून त्याला काय केला गेला यूज केला गेला. ओके, देन बार्बिच्युरेट्स हा जो मेजर ड्रग्स आहे सेडेटिव्ह हिप्नॉटिक्समधला दिस बार्बिच्युरेट वेअर इंट्रोड्यूस इन 1864. 1857ला ब्रोमाइड आल्यानंतर 1864ला काय केला गेला बार्बिच्युरेट डिस्कवर केला गेला अँड वाईडली डायव्हर्टेड फ्रॉम मेडिकल युजेस अँड यूज on street in the 16th where they were called donners and sold under variety of different name. 1864ला त्याला डिस्कवर केलं गेलं आणि त्याच्यानंतर तो मार्केटमध्ये आला तेव्हा सुरुवातीला त्याला काय नाव होतं डॉनर्स होतं आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या कंपनीने डेव्हलप करून त्याला वेगवेगळी नावं दिली. ओके, देन बार्बिच्युरेट्स हॅड लो थेरापेटिक इंडेक्स वेअर ऑफन यूज फॉर सुसाईड. ओके, बार्बिच्युरेटची थेरापेटिक इंडेक्स कशी होती लो होती. तुम्हाला कोलॉजीमध्ये आता
झालं असेल व्हॉट इज मीन बाय थेरापेटिक इंडेक्स. थेरापेटिक इंडेक्स जेवढी हाय तेवढा तसा सेफ्टी त्या ड्रगची साईड इफेक्ट कमी आणि सेफ्टी जास्त. पण हा जो बार्बिच्युरेट होता डिस्कवर केला गेलेला 1864ला, त्याची थेरापेटिक इंडेक्स कशी होती, लो होती. त्याच्यामुळे तो त्याचा साईड इफेक्ट्स आणि सेफ्टी कमी होती, साईड इफेक्ट जास्त आणि सेफ्टी कमी होती आणि त्याच्यामुळे तो सुसाईडसाठी यूज केला गेला होता. बेअर डिस्कवर्स ऑफ बार्बिच्युरेट्स. बेअरने काय केलं, बार्बिच्युरेट्स डिस्कवर केलं. इथे फोटो दिसतोय तुम्हाला स्क्रीनवरतीच आहे. सायंटिस्ट आहे जॉन फेडरिस विल्यम ॲडलॉफ वॉन बेअर. दिस सायंटिस्ट बेअर discovered the barbiturates in 1864 in under the name of donors. After that various company manufactured that barbiturates under various names, different name. Then these barbiturates had a low therapeutic index where these are often used for suicide purpose. आत्महत्या करण्यासाठी त्याला यूज केला गेला. So this bear discovered this barbiturates. Okay, so this is the history. After that in 20th century 20व्या शतकामध्ये बार्बिच्युरेट इज रिप्लेस बाय बेन्झोडायझेपिन्स. ओके, बार्बिच्युरेट जो होता, ओके, बार्बिच्युरेट काय होता, बार्बिच्युरेट जो होता तो कशापासून रिप्लेस केला गेला, बेन्झोडायझेपिनने काय केला गेला, रिप्लेस केला गेला. ओके, का तर बार्बिच्युरेटची एकतर थेरापेटिक इंडेक्स आहे ती लो होती आणि त्याच्यामुळे त्याचे साईड इफेक्ट जास्त होते आणि तो सुसायडल पर्पजसाठी आत्महत्येच्या आत्महत्येला पर्याय म्हणून तो काय केला गेलायचा, यूज केला जायचा. ओके, त्याच्यामुळे 20व्या शतकामध्ये 20th सेंचुरीमध्ये हा बार्बिच्युरेट कुठल्या ड्रगने रिप्लेस झाला, बेन्झोडायझेपिनने काय केला गेला, रिप्लेस केला गेला. इन 1961 इंट्रोडक्शन ऑफ क्लोरडायझेपॉक्साईड. ओके, 1961ला काय झालं हे बघा, इकडे 1857ला ब्रोमाइड आला, त्याच्यानंतर 1864ला कोणाला, बार्बिच्युरेट्स आला आणि त्याच्यानंतर 1961 म्हणजे आताची ही लेटेस्ट डिस्कवरी म्हणायला काही हरकत नाही. ओके, 1961 आणि आताचं 2020. ओके, त्याच्यामुळं 1961 आणि ते 64 म्हणजे जवळजवळ 97 वर्षांनंतर आफ्टर 97 इयर्स दिस बार्बिच्युरेट्स इज रिप्लेस बाय बेन्झोडायझेपिन्स. त्याच्यामुळं कारण सुरुवातीला अशा भरपूर घटना झाल्या होत्या, अजूनही होतात की झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्या केल्याचे, सुसाईड केल्याचं होतं. ओके, सो ते 1961 क्लोरडायझेपॉक्साईड इंट्रोड्यूस झालं. ओके, स्टर्नबॅच नावाचे जे सायंटिस्ट होते, सो दिस स्टर्नबॅच इज क्रेडिटेड विथ इन्व्हेशन ऑफ डायझेपाम, क्लोरडायझेपॉक्साईड, फ्लुराझेपाम अँड नायट्राझेपाम. हे जे लिओ स्टर्नबॅच होते त्यांनी हे ड्रग शोधून काढले. कोणते कोणते, डायझेपाम, क्लोरडायझेपॉक्साईड, फ्लुराझेपाम आणि नायट्राझेपाम. ओके, आणि त्याच्यामुळं बार्बिच्युरेट जो आहे तो काय केला गेला, बेन्झोडायझेपिनने रिप्लेस केला गेला. कधी, आफ्टर द इंट्रोडक्शन of chlorodiazepoxide in 1961 means after 97 years of discovery of barbiturate. बार्बिच्युरेटच्या 97 वर्षानंतर हा बेन्झोडायझेपिन काय केला गेला, इंट्रोड्यूस केला गेला. का तर बार्बिच्युरेटची थेरापेटिक इंडेक्स लो होती, साईड इफेक्ट जास्त होते आणि तो त्याच्यामुळे सुसायडल पर्पजसाठी, आत्महत्येसाठी यूज केला गेला जायचा. आणि कोणी ह्या बार्बिच्युरेटचा शोध कोणी लावला, जॉन फेडरिच विल्यम ॲडॉल्फ वॉन बेअर, दॅट इज बेअर इन शॉर्ट, सायंटिस्ट बेअर. वाईल दिस बेन्झोडायझेपिन्स आर डिस्कवर बाय सर लिओ स्ट्रेनबॅच. ओके, आणि त्यांनी कुठले दुसरे ड्रग्स शोधून काढले तर दिस स्ट्रेनबॅच इज क्रेडिटेड विथ द इन्व्हेन्शन ऑफ डायझेपाम, क्लोरडायझेपॉक्साईड, फ्लुराझेपाम अँड नायट्राझेपाम. ओके, देन in 1962 मर्लिना मोंद्री डाईड ऑफ बार्बिच्युरेट ओव्हरडोस. ओके, एक स्लिपिंग पिल ओव्हरडोस, ही जी स्लिपिंग पिल होती बार्बिच्युरेट्स, 1962ला काय झालं, मर्लिना मोंद्रिओ डाईड म्हणजे डेथ झाली तिची, ओव्हरडोस झाला तिला बार्बिच्युरेट्सचा, त्याच्यामुळे तिची डेथ झाली. हा त्या काळचा पेपरसुद्धा आहे, न्यूजपेपर की ज्याच्यामध्ये न्यूज आलेली होती. ओके, लॉस एंजल्स टाइम्स, जसा आपला रत्नागिरी टाइम्स तसा तिकडचा लॉस एंजल्स टाइम्स. ओके, त्या काळचा, त्याच्यामध्ये न्यूज आली होती की मर्लिना मोंद्री फाउंड डेड बाय स्लिपिंग पिल ओव्हरडोस ब्लेम. ओके, स्लिपिंग पिल बार्बिच्युरेट्सच्या त्याचा ओव्हरडोस झाल्यामुळे तिची डेथ झाली होती 1962मध्ये. ओके.
Okay, so then what is the difference between sedative and hypnotics? Okay, a drug that reduce excitement calm the patient without inducing sleep. Okay, sedative म्हणजे काय की जे पेशंटला काय करतात, पेशंटची एक्साइटमेंट एन्झायटी फिअर ती काय करतात कमी करतात विदाउट इंड्युसिंग स्लीप, आणि झोप न प्रोड्यूस करतात ते काय करतात पेशंटची एक्साइटमेंट कमी करतात. आणि हिप्नॉटिक म्हणजे काय, द ड्रग विच प्रोड्यूस स्लीप रिसेंबल टू नॅचरल स्लीप. हिप्नॉटिक्स म्हणजे असे ड्रग जी आपले जशी नॅचरल स्लीप आहे त्याला रिसेंबल अशी झोप काय करतात ते स्लीप काय करतात प्रोड्यूस करतात. त्या ड्रगना काय म्हटलं जातं, हिप्नॉटिक्स म्हटलं जातं. हा डिफरन्स महत्त्वाचा आहे खूप. देन सिडेटिव्ह इन थेरापेटिक डोसेस आर एन्झिओलायटिक एजंट. ओके, सिडेटिव्हला जर थेरापेटिक डोसेस म्हणजे काय, एका पर्टिक्युलर रेंज आहे थेरापेटिकची. ओके, त्या सेफ रेंजमध्ये दिला तर तो काय म्हणून ॲक्ट होतो, एन्झिओलायटिक म्हणजे फिअर घालून टाकणारा, फिअर कमी करणारा. वाईल दे आर यूज फॉर इनिशिएशन ऑर मेंटेनन्स ऑफ स्लीप. आणि हिप्नॉटिक्स आहे तो कशासाठी यूज केला जातो, तर आपली जी नॅचरल स्लीप आहे ती इनिशिएट सुरुवात करण्यासाठी आणि आलेली स्लीप मेंटेन कायम ठेवण्यासाठी यूज केले जातात. देन मोस्ट ऑफ सिडेटिव्ह इन लार्जर डोस प्रोड्यूस हिप्नॉसिस. ओके, जर सिडेटिव्ह लार्ज डोसमध्ये दिला तर ते काय करतात, हिप्नॉसिस प्रोड्यूस करतात. दॅट इज ट्रान्स लाईक स्टेट इन विच सब्जेक्ट बिकम पॅसिव्ह अँड हायली सजेस्टेबल. ओके, हिप्नॉसिस करतात. ओके, हिप्नॉटिक्स आपण म्हणतो सेम त्या कंडिशनला तो पर्सन जातो जर त्याला काय दिला असेल आपण, लार्जर डोस दिला असेल कसला, सिडेटिव्हचा तर. देन हिप्नॉटिक्स इन हायर डोस प्रोड्यूस जनरल ॲनास्थेशिया. जर त्याला हायर डोसमध्ये दिला तर ते काय होतात, जनरल ॲनास्थेशिया म्हणजे जे भूल आहे ऑपरेशन देतानाच पूर्ण बॉडी सुन्न करून टाकणारी, त्या पद्धतीत ते काय होतात ॲक्ट व्हायला सुरुवात होते. ओके, देन नेक्स्ट सिडेटिव्ह साईट ऑफ ॲक्शन इज ऑन लिम्बिक सिस्टीम विच रेग्युलेट्स थॉट अँड मेंटल फंक्शन. आपण मागाशी सुद्धा बघितलं सुरुवातीला, सिडेटिव्हची साईट ऑफ ॲक्शन काय आहे तर लिम्बिक सिस्टीम आहे. की लिम्बिक सिस्टीम काय कंट्रोल करते तर आपली थॉट आणि मेंटल फंक्शन जे आहे ती काय करते, कंट्रोल करते. वाईल दिस साईट ऑफ ॲक्शन फॉर हिप्नॉटिक्स इज मिड ब्रेन अँड असेंडिंग रास, दॅट इज कॅपिटल RAS रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम. ती काय मेंटेन करते, आपलं वेकफुलनेस मेंटेन करते. सो व्हॉट आर द डिफरन्स बिटवीन सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स? फर्स्ट, सेडेटिव्ह अ ड्रग दॅट रिड्यूस एक्साइटमेंट अँड काम ऑफ द पेशंट विदाउट इंड्युसिंग स्लीप. हिप्नॉटिक्स अ ड्रग विच प्रोड्यूस sleep resembling to natural sleep. Second, in sedative in therapeutic doses are anxiolytic agent. Then in hypnotics, they are used for initiation or maintenance of sleep. Then third, in sedative, most of sedative in larger doses produces hypnosis. Then in hypnotics in higher doses produces general anesthesia. Then in fourth one, in sedative, site of action of this sedative is on limbic system which regulate thought and mental function. Then hypnotics, site of action is on midbrain and ascending reticular activating system which maintain a wakefulness. Okay, then these are the normal pattern of our sleep. Our sleep is divided into two parts, that is REM and NREM. Okay, 50% sleep time is spent into two stages. Okay, REM sleep constitute 30 of total time, last for 5 to 30 minutes of each cycle. ओके, या REM स्लीपमध्ये आपण काय असतो, अवेक असतो, आपल्याला पटकन जाग येते अशा कंडिशनला आपण असतो. ओके, सो आपल्या ह्या स्टेजेस आहेत. ओके, स्लीपच्या ओके सायकल आहेत की आपण कुठल्या स्टेजला कंटिन्युअस स्लीपमध्ये असतो, कोणत्या स्टेजला आपण अवेकफुलनेस असतो. ओके, सो आपली स्टेज ऑफ स्लीप सायकल, इन स्टेज 1 वी आर अंडर द स्लीप ऑफ 2 to 5%. Then in stage 2, which are the non-REM sleep, which consist of 67 to 75% of your total sleep. ओके, सो आपली जी सगळ्यात जास्त स्लीप असते ती कोणत्या स्टेजमध्ये असते तर स्टेज 2मध्ये, non-REM जे स्टेज आहे त्याच्यामध्ये आपली सगळ्यात जास्त स्लीप असते. देन स्टेज 3, इट इज द डीप स्लीप. Okay, that is up to 50 to 25%. Then REM sleep, okay, 25 to 33%. ओके, REM स्लीपला स्लीप जी आहे ती काय असते 25 to 30%. सो ह्या स्टेजच्या सायकलमध्ये आपण जातो. सो स्टेज 2 असते की ज्याला आपण गाढ झोपेची आपली स्टेज म्हणतो, ती स्टेज म्हणजे आपली स्टेज 2 NREM, विच कन्सिस्ट टोटल 67 to 75% ऑफ
ओव्हरऑल स्लीप. टोटल स्लीपमधली किती असते 67 to 75%. ओके, सो दीज आर द सम स्टेजेस ऑफ स्लीप. देन साईट ऑफ ॲक्शन, हे जे सेडेटिव्ह आणि हिप्नॉटिक्स आहेत ते कुठे कुठे ॲक्ट होतात, तर फर्स्ट ऑन मिड ब्रेन, दॅट इज रास रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम विच मेंटेन अवर वेकफुलनेस, ताजंतवानं ठेवणं आपलं हे त्या रासचं काम असतं. देन लिम्बिक सिस्टीम, की जे काय करते आपली थॉट आणि मेंटल फंक्शन आहे ते कंट्रोल करते. देन मेडुला विच कॉज मसल रिलॅक्सेशन, आपलं मसलचं रिलॅक्सेशन जे आहे, कॉन्ट्रॅक्शन झाल्यानंतर मसल रिलॅक्स होणं, ती प्रोसेस कोण कंट्रोल करतो, मेडुला. सो तिथे सुद्धा आपले हे सेडेटिव्ह हिप्नॉटिक जाऊन काय होतात, ॲक्ट होतात. त्यानंतर सेरिबेलम, इथे तुम्ही जर डायग्राम बघितलात तिथे सुद्धा दाखवलेले आहेत व्हेरियस साईट ऑफ ॲक्शन. देन cerebellum is responsible for ataxia. Then effects limbic system and midbrain. Therapeutic doses anxiolytic. हायर डोसला ते काय करतात, रेटिक्युलर ॲक्टिव्हिटिंग सिस्टीमला पूर्णतः डिप्रेस करून टाकतात आणि त्याच्यामुळं तुम्ही हिप्नॉसिसमध्ये जाता. त्याचबरोबर जर हिप्नॉटिकचा हायर डोस असेल तर ते रेटिक्युलर ॲक्टिव्हिटिंग सिस्टीमला डिप्रेस करतात आणि तुम्ही पुन्हा ॲनास्थेटिक कंडिशनला जाता. Okay, then this is the receptor to which our sedative hypnotics as well as tranquilizer as well as our neuroleptics, okay, thymoleptics, all these drugs are bind to this receptor. कारण जेव्हा आपण ड्रग घेतो ते बॉडीमध्ये ॲक्ट होताना पहिल्यांदा कोणाला जाऊन बाइंड होतात, तर रिसेप्टरला जाऊन बाइंड होतात. तुम्हाला कोलॉजीमध्ये आता झाले असतील रिसेप्टर, तर ते काय करतात, या रिसेप्टरला जाऊन काय होतात, बाइंड होतात. आणि रिसेप्टरला जाऊन बाइंड झाल्यानंतर त्यांची पुढची ॲक्शन काय होते, प्रोड्यूस होते. आता हा काय आहे, गाबा रिसेप्टर आहे. ओके, या गाबा रिसेप्टरला वेरियस साईट असतात. कोणत्या कोणत्या, तर अल्फा बीटा अँड गॅमा साईट्स. ओके, सो दिस अल्फा बीटा अँड गॅमा साईट्स, इन दॅट जी सुपरफिशियल साईट आहे ती बीटा, त्याच्यानंतर त्याला 2 बीटा साईट्स असतात, 2 अल्फा साईट्स असतात आणि 1 गॅमा साईट्स असते. ओके, सो टोटल 5 बाइंडिंग साईट्स असतात या गाबा रिसेप्टरला. ओके, गाबा रिसेप्टर हे कुठे असतात, तर आपली जी सेल मेम्ब्रेन आहे, सेल वॉल आहे, तसं तिथे रिसेप्टर प्रेझेंट असतात आणि या रिसेप्टरला ड्रग बाइंड होतात आणि त्याच्यानंतर तो रिसेप्टर थ्रू ते ड्रग काय होतात, सेलच्या आतमध्ये टाकले जातात. सो हा जो गाबा रिसेप्टर आहे त्याला काय आहे, टोटल 5 बाइंडिंग साईट आहेत. कोणत्या, 2 अल्फा, 2 बीटा आणि 1 गॅमा. ओके, सो जे बायकोकुलिन ड्रग्स आहेत ते कुठे ॲक्ट होतात, जाऊन बाइंड होतात बीटा रिसेप्टरला. सुपरफिशियल जी साईट्स आहे गाबा रिसेप्टरची ती बीटाची आहे, तर त्या सुपरफिशियल बीटा रिसेप्टरला बीटा साईटला जाऊन ॲक्ट होतात. त्याचबरोबर जो डायझेपाम आहे तो सुद्धा काय होतो, बीटा साईटला जाऊन ॲक्ट होतो. देन फ्लुमॅझेनिल जो आहे तो काय होतो, अल्फा रिसेप्टरला जाऊन ॲक्ट होतो. देन DMCM तो गॅमा रिसेप्टरला जाऊन बाइंड होतो. त्याच्यानंतर आपला जो बार्बिच्युरेट्स आहे तो कुठे जाऊन बाइंड होतो, अल्फा रिसेप्टरला जाऊन बाइंड होतो. ओके, त्यानंतर बेन्झोडायझेपिन जो आहे BZD रिसेप्टर, तो कुठे जाऊन ॲक्ट होतो, गॅमा साईटला जाऊन ॲक्ट होतो. ओके, सो दीज आर द साइट्स ऑफ GABA receptor. To this site various drugs are bind according to their properties and action, and through this receptor our drug acting on particularly drug acting on central nervous systems are bind to this GABA receptor. ओके, जे काही सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती ॲक्ट होणारे ड्रग आहेत ते पर्टिक्युलरली जाऊन कुठे ॲक्ट होतात, या गाबा रिसेप्टरला जाऊन बाइंड होतात आणि तिथून मग त्या ड्रगची पुढची ॲक्शन ही काय केली जाते, फर्दर प्रोड्यूस केली जाते. ओके, त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर एक्झाम, दॅट इज डिफाईन सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स. आपण इनिशियल स्टार्टिंगला बघितलं, हिप्नॉटिक्स म्हणजे काय, द ड्रग विच इंड्यूस स्लीप सिमिलर टू अवर नॉर्मल स्लीप. आपली जशी नॉर्मल किंवा नॅचरल स्लीप आहे तशी स्लीप इंड्यूस करणारे ड्रग म्हणजे कोणते, हिप्नॉटिक्स. त्यांची साईट ऑफ ॲक्शन कोणती आहे,
रेटिक्युलर ॲक्टिवेटिंग सिस्टीम. आणि सेडेटिव्ह म्हणजे काय? दिस ड्रग विच रिड्यूस एक्साइटमेंट ॲज वेल एज एन्झायटी ऑफ पेशंट विदाउट इंड्युसिंग स्लीप. ते काय करतात? एन्झायटी किंवा जी काही एक्साइटमेंट आहे पेशंटची ती रिड्यूस करतात, कोणतीही स्लीप प्रोड्यूस न करता. बट व्हॉट आर द ॲक्च्युअल डेफिनेशन विच आर एक्सपेक्टेड इन युअर exam? So define sedative and hypnotic. So hypnotic means what? These are the drug which depress CNS. Hypnotics आहेत असे ड्रग की जे काय करतात? आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टमला काय करतात? डिप्रेस करतात अँड प्रोड्युसेस स्लीप. आणि काय करतात? झोप निर्माण करतात. दिस स्लीप आर रिसेंबल टू नॅचरल स्लीप इन नॉर्मल डोस. नॉर्मल डोसला त्यांनी प्रोड्यूस केलेली स्लीप ही आपल्या नॅचरल स्लीपसारखी असते. अँड दे आर यूज टू ओव्हरकम इनसोम्निया. आपला जो इनसोम्निया आहे, ओके, त्या इनसोम्नियाला ओव्हरकम करण्यासाठी. इन्सोम्निया म्हणजे काय? झोप न लागणं. सो हा डिसीजला रिड्यूस करण्यासाठी किंवा ओव्हरकम करण्यासाठी या डिसीजच्या ट्रीटमेंटमध्ये हे हिप्नॉटिक्स यूज केले जातात. अँड व्हॉट आर द सेडेटिव्ह? दीज आर अ ड्रग विच डिप्रेस CNS. ओके, हे ड्रगसुद्धा काय करतात? सेंट्रल नर्वस सिस्टीमला डिप्रेस करतात, बट डू नॉट प्रोड्यूस स्लीप. ओके, पण नॉर्मल डोसला ते काय करतात? स्लीप इंड्यूस करत नाहीत, बट काम द नर्व्स. पण आपल्या जे नर्वस सिस्टीम आहे किंवा नर्वस सिस्टीम जी आहे तिला काय करतात? ते एक्साइटमेंट तिची कमी करतात, काम करतात, शांत करतात. दे रिड्यूस एक्साइटमेंट ऑफ नर्व्स अँड हेन्स आर युजफुल इन रिलीफ टेन्शन, एन्झायटी अँड रेस्टलेसनेस. ओके, त्याच्यामुळे हे ते काय करतात? नर्व्सची, आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीमची एक्साइटमेंट रिड्यूस करतात. आणि त्याच्यामुळे हे कशासाठी यूज केलं जातात? तर टेन्शनमध्ये. कारण तुम्ही टेन्शनमध्ये असता तेव्हा तुमची सेंट्रल नर्वस सिस्टीम काय असते? ॲक्टिवेट असते, हायपर ॲक्टिवेट. सो ती कमी करण्यासाठी. आणि टेन्शनमध्ये आपली एन्झायटी वाढते, एखाद्या गोष्टीचा विचार करून भीती निर्माण होते. सो ती एन्झायटी रिड्यूस करण्यासाठी आपण हे ड्रग वापरतो. त्याचबरोबर रेस्टलेसनेस, ओके, आपल्याला शांतपणा येत नसेल तर, एक्साइटमेंट जास्त झाली असेल तर ती एक्साइटमेंट कमी करण्यासाठी आपण सेडेटिव्ह वापरतो. व्हॉट आर द सो डिफाईन सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स. हिप्नॉटिक्स, दीज आर द ड्रग विच डिप्रेस सेंट्रल नर्वस सिस्टीम अँड प्रोड्यूस स्लीप रिसेंबलिंग टू नॅचरल स्लीप इन नॉर्मल डोस. They are used to overcome insomnia. Okay, then what are the sedative? These are the drug which depress central nervous system but do not produce sleep in normal dose but calm the nerve. They reduce excitement of nerve and hence use in relief of tension, anxiety and restlessness. Okay, कंपल्सरी क्वेश्चन असतो डिफाईन सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स. ओके, ही अशी कंप्लीट डेफिनेशन असली पाहिजे तुमच्या आन्सरमध्ये. Then classification. Okay, what are the classification of this sedative and hypnotics? So basically these sedative and hypnotics are classified into two types. One is barbiturate class and another one is non-barbiturates. So there is big classification for this sedative and hypnotics. पण तुम्हाला क्लासिफिकेशनला प्रत्येक चॅप्टरचं क्लासिफिकेशन हे कंपल्सरी असतं. ओके, कारण काय सांगतो? क्लासिफिकेशनला जवळजवळ 3 मार्क्ससाठी त्या क्लासची डेफिनेशन आणि क्लासिफिकेशन हे 3 मार्क्ससाठी येतंच. सो तुम्ही डेफिनेशन प्रत्येक चॅप्टरमधल्या आणि क्लासिफिकेशन हे तुमचं कंपल्सरी तोंडपाठ असलं पाहिजे. क्लासिफिकेशनवर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात जर तुमचं परफेक्ट असेल तर. सो दिस डेफिनेशन ऑफ सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स अँड दिस सेडेटिव्ह अँड हिप्नॉटिक्स आर क्लासिफाईड ॲज फॉलो. द ड्रग कंटेन 2 टाइप्स. One, barbiturates and another one is the non-barbiturate drugs. Okay, barbiturate means what? This drug contain barbituric acid nucleus in structure and depending upon duration of action subclassified as. Okay, barbiturate class म्हणजे काय? असे ड्रग की ज्यांच्या मध्ये बार्बिच्युरिक ॲसिडचा न्यूक्लियस प्रेझेंट असतो. ओके, अँड these barbiturates are again classified into subclass depending upon duration of action. ओके, आणि हा बार्बिच्युरेट क्लास आहे तो पुन्हा सब क्लासिफाय केला गेलेला आहे कशावरती? त्यांच्या ड्युरेशन ऑफ ॲक्शनवरती, म्हणजे ते किती काळ ॲक्ट होत आहेत. सो असे ते कशामध्ये ॲक्ट केलेले आहेत? लॉंग ॲक्टिंग बार्बिच्युरेट म्हणजे 6 hours अँड मोर. त्यांची ॲक्शन किती तासासाठी असते? 6 तास किंवा त्यापेक्षा जास्त. देन इंटरमिडिएट ॲक्टिंग बार्बिच्युरेट्स म्हणजे ते 3 ते 6 तास एवढ्या वेळात ॲक्ट होतात. देन शॉर्ट ॲक्टिंग बार्बिच्युरेट म्हणजे 3 तासापेक्षा कमी काळ त्यांची ॲक्शन टिकते आपल्या बॉडीमध्ये. देन अल्ट्रा शॉर्ट ॲक्टिंग इंट्रावेनस. अल्ट्रा शॉर्ट ॲक्टिंग बार्बिच्युरेटला दुसरं नाव काय आहे? इंट्रावेनस बार्बिच्युरेट्स. ओके, की ज्यांची ॲक्शन मे बी 1 to 1.5 hours असते.
Okay, so this barbiturate drug contain barbituric acid nucleus in the structure, and depending upon duration of action, these barbiturates are again classified as long acting barbiturate, short acting, intermediate acting barbiturate, short acting barbiturate, that is then ultra short acting barbiturate, that is intravenous barbiturates. Okay, then non barbiturates, these are classified as benzo 1,4 डायझेपाईन डेरिव्हेटिव्ह, म्हणजे त्याच्या फर्स्ट आणि फोर्थ पोझिशनला डायझेपाईन डेरिव्हेटिव्ह असणार, आणि सेकंड पायप्रिडिन 2,6 डायोन डेरिव्हेटिव्ह, म्हणजे त्याच्यात सेकंड आणि 6 पोझिशनला किटोन ग्रुप प्रेझेंट असणार, सी डबल बॉन्ड ओ ग्रुप. देन क्विनॅझोलिलिन्स, म्हणजे ज्याच्यामध्ये क्विनॅझोल रिंग असणार. देन अल्कोहोल अँड डेअर डेरिव्हेटिव्ह, म्हणजे त्याच्यामध्ये अल्कोहोल प्रेझेंट असणार. त्यानंतर अल्डिहाइड अँड डेरिव्हेटिव्ह, ज्याच्यामध्ये अल्डिहाइड हा कंपाऊंड असणार. देन असायक्लिक नायट्रोजन कंटेनिंग कंपाऊंड, असायक्लिक म्हणजे काय, स्ट्रेट चेन, म्हणजे ज्याच्यामध्ये सायक्लिक कंपाऊंड नसणार पण त्याच्यामध्ये नायट्रोजन प्रेझेंट असणार. आणि मिसलॅनियस म्हणजे अदर कॅटेगरीमधले ड्रग, असे ड्रग की जे सेडेटिव्ह हिप्नॉटिक्स म्हणून यूज केले जातात. Okay, so let's see classification in detail. If as I told you earlier, these sedative and hypnotics are classified into two major class, that are barbiturates and non-barbiturates. So first, barbiturate means what? These drug contain barbituric acid nucleus in structure depending upon duration of action. These barbiturates are classified as first long acting barbiturate, means 6 hours or more. Example are barbitone and phenobarbital. Long acting barbiturate for 6 hours or more, example are barbitone and phenobarbital. Then intermediate acting barbiturate, that are for 3 to 6 hours, example are butobarbitone. Then short acting barbiturate, less than 3 hours, example is cyclobarbitone. Then ultra short acting barbiturate, these are also called as intravenous barbiturate, that are for half to 1 hour, example is methohexitone sodium and thiopentone sodium. Methohexitone sodium and thiopentone sodium. The next, non-barbiturates. These non-barbiturates are classified as benzo 1,4 diazepam derivative, example is diazepam and nitrazepam. Benzo 1,4 diazepam derivative, example is diazepam and nitrazepam. Then second, piperidine 2,6 dione derivative, example is glutathione and methylpyrrolone. Okay, piperidine 2,6 dione derivative, glutathione and methylpyrrolone. Then quinazolines, example is methaclone. Alcohol and their derivative, triclophos sodium. Aldehyde and its derivative, parahaldehyde. Acyclic nitrogen containing compound, example is meprobamate. Then miscellaneous drugs, these are diphenhydramine hydrochloride and promethazine. Okay, this diphenhydramine hydrochloride कुठे बघितलं आहे तुम्ही? डायफेनहायड्रामाइन हायड्रोक्लोराईड, जी आपली खोकल्याची औषधं असतात बघा, किंवा तुम्ही विक्स ॲक्शन 500 गोळी घ्या. ओके, विक्स ॲक्शन 500 किंवा आपले खोकल्याचं कोणताही कप सिरप घ्या, त्याच्यामध्ये डायफेनहायड्रामाइन असतं बघा. ओके, सो दिस डायफेनहायड्रामाइन. देन प्रोमिथॅझिन कुठे असतं, तर ज्या अँटीओमिटिंग टॅबलेट्स आहेत, ओके, त्याच्यामध्ये प्रोमिथॅझिन असतं. Okay, so this is the classification of sedative and hypnotics. Then first compound from our drug, that is from sedative and hypnotics, is phenobarbital. So as I put asterisk star mark, so the structure as well as IUPAC nomenclature is important. As this, if we see phenobarbital, these are come under class of barbiturates. ओके, लॉंग ॲक्टिंग बार्बिच्युरेट्स. फिनोबार्बिटोन हे काय आहे, लॉंग ॲक्टिंग बार्बिच्युरेट्स आहे, आणि त्याचा क्लास कोणता आहे क्लासिफिकेशननुसार, तर तो बार्बिच्युरेट्स आहे. बार्बिच्युरेट आणि नॉन बार्बिच्युरेटमधला फिनोबार्बिटोनचा क्लास कोणता आहे, तर बार्बिच्युरेट्स आहे. म्हणजे बार्बिटोनमध्ये कोणता न्यूक्लियस प्रेझेंट असणार, बार्बिच्युरिक ॲसिड. म्हणजे आपल्या आयुपॅक नॉमेनक्लेचर करताना फिनोबार्बिटोनचं पॅरेंट कंपाऊंड कोण झालं, बार्बिच्युरिक ॲसिड. म्हणजे आपल्या कंपाऊंडच्या शेवटला आयुपॅक नेममध्ये बार्बिच्युरिक ॲसिड कन्फर्म झालं. ओके, आता आपल्याला शोधायचे काय, तर सबस्टिट्यूएंट. ओके, इफ वी सी स्ट्रक्चर,
See this structure, NH, C double bond O, NH, C double bond O, CH, C double bond O, this benzene ring, it is the barbituric acid. If you see the numbering 1, 2, 3, 4, 5, at 5 position there are two substituent, one is CH2CH3 means ethyl and one is phenyl. So 5, if you see alphabetical order, there is E come first and then P, so 5-ethyl 5-phenyl barbituric acids. So once you know the structure, then you understand the IUPAC name. Okay, so this is the basic ring is barbituric acid. So for IUPAC name of phenobarbital, we write down the barbituric acid, then we find out the substituent. The substituents are at 5th position, there are two substituent in phenobarbital. These substituents are CH2CH3 means ethyl and another is phenyl ring. So our IUPAC name for this phenobarbital is 5-ethyl 5-phenyl barbituric acid. Okay, so do you understand the structure and IUPAC name for this phenobarbital? Then let's see the monograph of this phenobarbital. So phenobarbital is the derivative of barbituric acid. So in classification we see this phenobarbital is come under barbiturate class, long acting barbiturate. If it is come under barbiturate class, means it contain barbituric acid nucleus. Then it is acidic in nature due to lactam-lactim tautomerism. ह्याच्यामध्ये काय आहे तर लॅक्टम लॅक्टिम टॉटोमेरिझम आहे. ओके, ह्याच्यामध्ये काय आहे तर इथे तुम्ही बघा सी डबल बॉन्ड ओ आणि त्याच्या पाठोपाठ NH आहे. हा काय आहे लॅक्टम लॅक्टिम टॉटोमेरिझम आहे, कारण ह्या सी डबल बॉन्ड ओ NHचं कन्व्हर्जन सी डबल बॉन्ड ओ Nमध्ये होऊ शकते. या प्रोसेसला टॉटोमेरिझम म्हटलं जातं, कारण एकच फॉर्म वेगवेगळ्या दोन फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. ओके, सो त्याच्यामुळे ह्या फिनोबार्बिटॉनचं नेचर कसं झालेलं आहे ॲसिडिक झालेलं आहे. देन दिस फिनोबार्बिटोन हॅज लिफोफिलिक कॅरेक्टर. ह्याचं काय आहे लिफोफिलिक कॅरेक्टर आहे. लिफोफिलिक म्हणजे काय लिपिड लविंग. ओके, लिपिडमध्ये तो सोल्युबल आहे. ओके, लिपोफिलिक असेल तर तो काय असतो हायड्रोफोबिक असतो. जो ड्रग लिपिड लविंग असतो म्हणजे लिपिडमध्ये सोल्युबल होतो तो ड्रग वॉटरमध्ये सोल्युबल होत नाही. ओके, कारण तो हायड्रोफोबिक असतो. हायड्रोफोबिक म्हणजे वॉटर फिअर, ज्याला पाण्याची भीती असते, म्हणजे पाण्यात सोल्युबल होत नाही. म्हणजे जो हायड्रोफोबिक असतो तो लिफोफिलिक असतो आणि जो लिफोफोबिक असतो, लिफोफोबिक म्हणजे लिपिडचा हेट करणारा, लिपिडमध्ये डिझॉल्व न होणारा, तो काय असतो हायड्रोफिलिक असतो, वॉटरमध्ये डिझॉल्व होत असतो. ओके, सो हा फिनोबार्बिटॉन कसा आहे लिपोफिलिक आहे, लिपिडमध्ये डिझॉल्व होतो. आणि जे ड्रग लिपिडमध्ये डिझॉल्व होतात ते आपल्या ब्रेनचं ब्लड ब्रेन बॅरियर काय करतात क्रॉस करतात आणि आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये काय होतात पेनिट्रेट होतात. ओके, सो दिस फिनोबार्बिटोन इज लिफोफिलिक कॅरेक्टर हेन्स पेनिट्रेट ब्लड ब्रेन बॅरियर BBB कॅपिटल BBB ब्लड ब्रेन बॅरियर. आणि लिफोफिलिक नेचरमध्ये असल्यामुळे ते काय करतात आपली जी ब्लड ब्रेन बॅरियर आहे ती पूर्णतः लिपिडनी बनलेली आहे. आणि हा जो आपला फिनोबार्बिटोन आहे तो लिपिड लविंग आहे, लिपोफिलिक आहे. त्याच्यामुळे तो काय करतो ब्लड ब्रेन बॅरियर काय करतो क्रॉस करतो अँड एक्झिबिट सिडेटिव्ह हिप्नॉटिक दॅट इज CNS डिप्रेसंट ॲक्टिव्हिटी अँड इट इज लॉंग ॲक्टिंग बार्बिच्युरेट. आणि त्याच्यामुळे ब्लड ब्रेन बॅरियर जोपर्यंत एखादा ड्रग क्रॉस करत नाही तोपर्यंत तो ड्रग काय करू शकत नाही, सेंट्रल नर्वस सिस्टीमवरती कोणती स्टिम्युलेशन असेल किंवा डिप्रेशन असेल अशी ॲक्टिव्हिटी करत नाही. आणि ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस करण्यासाठी ड्रग हा हायली लिपिडिक इन नेचर असावा लागतो. आणि आपला फिनोबार्बिटोन आहे तो लिपोफिलिक आहे आणि त्याच्यामुळे तो ब्लड ब्रेन बॅरियर क्रॉस करतो आणि त्याच्यामुळे तो सिडेटिव्ह हिप्नॉटिक इफेक्ट काय करतो प्रोड्यूस करतो. ओके, सो दिस त्याच्यामुळे रिझन येऊ शकतो वाय दिस फिनोबार्बिटोन एक्झिबिट सिडेटिव्ह हिप्नॉटिक्स ॲक्टिव्हिटी और CNS डिप्रेसंट ॲक्टिव्हिटी. फिनोबार्बिटोन CNS डिप्रेसंट किंवा सिडेटिव्ह हिप्नॉटिक ॲक्टिव्हिटी का दाखवतं, रिझन काय लिहिणार. दिस फिनोबार्बिटोन हॅज लिपोफिलिक कॅरेक्टर hence it cross blood brain barrier and exhibit sedative hypnotics that is central nervous depressant activity. Okay, सो रिझन काय क्वेश्चन काय सांगितला मी वाय दिस फिनोबार्बिटोन एक्झिबिट सेडेटिव्ह हिप्नॉटिक्स दॅट इज CNS डिप्रेसंट ॲक्टिव्हिटी. आन्सर फिनोबार्बिटोन हॅज लिपोफिलिक कॅरेक्टर हेन्स पेनिट्रेट इन टू ब्लड ब्रेन बॅरियर अँड एक्झिबिट सेडेटिव्ह हिप्नॉटिक्स दॅट इज CNS डिप्रेसंट ॲक्टिव्हिटी अँड दिस फिनोबार्बिटोन इज लॉंग ॲक्टिंग बार्बिच्युरेट्स. Then physical property, so color is white and crystalline powder.
ओके. क्रिस्टलाइन सॉलिड आहे, पावडर नाही. ओके. व्हाईट कलरमध्ये आणि नेचर त्याचं क्रिस्टलाइन आहे आणि सॉलिड फॉर्ममध्ये अवेलेबल असतो. ॲज वेल ॲज इट इज ओडरलेस, त्याला कोणताही ओडर नाही आहे, तो ओडरलेस आहे. देन टेस्ट इज बिटर टेस्ट आहे त्याची. देन सोल्युबिलिटी वॉटर आणि अल्कोहोलमध्ये तो सोल्युबल आहे. ओके. देन स्लाइटली सोल्युबल इन क्लोरोफॉर्म. ओके. क्लोरोफॉर्ममध्ये स्लाइटली सोल्युबल आहे. त्याचबरोबर अल्कली हायड्रॉक्साईड आणि कार्बोनेट्समध्ये सुद्धा स्लाइटली सोल्युबल आहे. अल्कली हायड्रॉक्साईड म्हणजे कोणते? पोटॅशियम हायड्रॉक्साईड, सोडियम हायड्रॉक्साईड अँड कार्बोनेट्स म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, पोटॅशियम कार्बोनेट, ते सगळे कार्बोनेट्समध्ये आले. सो व्हॉट आर द, आणि इट मे एक्झिबिट पॉलिमॉर्फिझम. पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय? एकापेक्षा अनेक फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो. मे बी ॲमॉर्फस, क्रिस्टलाइन किंवा नॉर्मल अशा फॉर्ममध्ये तो अवेलेबल असतो, पॉलिमॉर्फ फॉर्म. ओके. सो फिजिकल प्रॉपर्टी काय आहेत फिनोबार्बिटोनच्या? इट इज व्हाईट क्रिस्टलाइन ओडरलेस सॉलिड. देन सेकंड, इट हॅज बिटर taste. Then third, it is soluble in water and alcohol, slightly soluble in chloroform and solution of alkali hydroxide and carbonate. Then fourth physical property, it exhibit polymorphism. Polymorph form मध्ये तो काय असतो? एक्झिबिट होतो. Then storage, normal phenobarbital is stable compound, so you can store only in well closed container, but phenobarbital salt of sodium salt of phenobarbital, that is phenobarbital sodium, is hygroscopic. ते कसं असतं? हायग्रोस्कोपिक नेचरमध्ये आहे. सो वी नीड टू स्टोअर दिस फिनोबार्बिटोन सोडियम इन टाईटली क्लोज कंटेनर. त्याच्यामुळे त्याला आपल्याला टाईटली क्लोज कंटेनरमध्ये काय केला पाहिजे? स्टोअर केला पाहिजे. ओके. सो व्हॉट आर द स्टोरेज कंडिशन फॉर फिनोबार्बिटोन? फिनोबार्बिटोन इज स्टेबल कंपाऊंड, बट फिनोबार्बिटोन सोडियम is hygroscopic and store in tightly closed containers. And what are the uses? First use, it is sedative in nervous insomnia. Okay. Sedative म्हणून ॲक्ट होतो. इन्सोमनिया म्हणजे झोप न लागणं. देन अँझायटी स्टेट, अँझायटीमध्ये, फिअरमध्ये. देन डिसमेनोरिया अँड थायरोटॉक्सिकोसिस. ओके. डिसमेनोरिया आणि थायरोटॉक्सिकोसिस याच्यामध्ये आपण त्याला यूज करू शकतो. देन इट इज यूज ॲज अ अँटी इपिलेप्टिक एजंट टू कंट्रोल टोनिक क्लोनिक सीझर्स. ओके. सीझर्स म्हणजे फिट्स येण्यासारखाच एक प्रकार असतो. त्याला इपिलिप्सी म्हणतात. त्या इपिलिप्सीचे पुन्हा टाईप्स असतात, टोनिक क्लोनिक, मोनोक्लोनिक. ओके. त्याच्यामधले अँटी इपिलेप्टिक म्हणून तो टोनिक क्लोनिक सीझरवरती आपण यूज करू शकतो. देन इट इज यूज टू ट्रीट निओनॅटल जॉन्डाईस ऑर गिल्बर्ट सिंड्रोम. ओके. निओनॅटल जॉन्डाईस म्हणजे काय? नुकत्याच जन्म झालेल्या बाळाला जन्मताच जॉन्डाईस म्हणजे कावीळ असणं, त्याला गिल्बर्ट सिंड्रोम सुद्धा म्हणतो. ते ट्रीटमेंटसाठी आपण ह्या फिनोबार्बिटोन यूज करू शकतो. सो व्हॉट आर द युजेस ऑफ दिस फिनोबार्बिटोन? इज इट इज यूज ॲज अ सिडेटिव्ह इन नर्वस इन्सोमनिया, anxiety state, dysmenorrhea and thyrotoxicosis. Then second use, it is used as an anti-epileptic agent to control tonic-clonic seizure. Then it is used to treat neonatal jaundice or Gilbert syndrome. Then pharmaceutical formulation, these are used as a tablet, elixir and injection. कोणत्या कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतो? तर टॅब्लेट्समध्ये अवेलेबल आहे, इलिक्झर म्हणून अवेलेबल आहे, त्याचबरोबर इंजेक्शन फॉर्ममध्ये. सो व्हॉट आर द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स ऑफ दिस फिनोबार्बिटोन? फर्स्ट, फिनोबार्बिटोन टॅब्लेट्स. सेकंड, फिनोबार्बिटोन इलिक्झर. देन थर्ड, फिनोबार्बिटोन इंजेक्शन्स. ओके. देन brand names for this phenobarbital, there is Apilic, which contain this is phenobarbital injection. Then Gardinal 60, which contain phenobarbital 60 mg. Then another are Luminal, Phenoson, Barbit and Burdinal. Okay, so what are the brand names for phenobarbital? Apilic, Gardinal 60, Luminal, Phenoson and Barbit and Burdinal. Okay, so this is regarding the phenobarbitons. Okay, so remaining compound we will see into the next lecture, but before end of this lecture I told you what is the important from this part. You need to know the difference between sedative and hypnotics. इम्पॉर्टंट काय काय आहे सेडेटिव्ह आणि हिप्नॉटिक्समधला डिफरन्स इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर साईट ऑफ ॲक्शन काय आहे सेडेटिव्हची ती इम्पॉर्टंट आहे. Definition of define sedative and hypnotics, then classification, then structure and IUPAC name of this phenobarbital, uses, pharmaceutical formulations and brand names of these phenobarbitals.
Okay, so here we end up with this lecture. Remaining compound we will see into next lecture. या लेक्चरमधलं काही कळलं नसेल, काही डाऊट्स असतील तर मला कॉल मेसेज करून तुम्ही विचारा, आपण तुमचे डाऊट्स क्लिअर करूया. ओके, काही कळलं नसेल तर ओके रिव्हिजन करा, रिपीटेडली लेक्चर ऐकत राहा. नोट्स आधीच्या चॅप्टरच्या दिलेल्या आहेत त्यासुद्धा रीड करून त्यांचं रिव्हिजन करा. ओके, सो थँक्यू सो मच.